हे बघा, अक्षय तृतीया निमित्त आमच्या देवळात आज सालाबादाप्रमाणे 3 वर्षांनी होम केला जातो. तो होम आहे. तर मी मला जमेल तसा व्हिडिओ करेन. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. तर हे पूजा वगैरे मांडायला जरा वेळ आहे. तर जेवणाची तयारी कशी करतात ते आपण प्रथम बघूया. आणि माझा व्हिडिओ हा 1 भागात किंवा 2 भागात होईल तसा मी करायचा प्रयत्न करीन. हे बघा, आता हे भटजी वगैरे आलेले आहेत. आता हे सर्व सुरुवात करतील आणि त्यानंतर मला जसं जमेल तसं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता सकाळचा होम असतो आणि संध्याकाळी पूजा असते. तर आता प्रथम आपण जेवण कसं करतात ते बघायला जाऊया. हे बघा, आता हे सगळेजण होमाची सुरुवात करणार आहेत. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे असं इथे सर्व डेकोरेशन वगैरे केले. हे बघा, आणि इथे हा जो स्टेज आहे, इथे दशावतारी नाटक होतं. ते पण मी आपणास दाखवण्याचा प्रयत्न करेन. मला जसं जमेल तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि माझे व्हिडिओ आपण खरोखर शेवटपर्यंत पहा. हा कोकणातला माझा व्हिडिओ आहे. मला जसं जमेल तसं करेन मी. हे बघा, आता इथे या भाभींच्या घरामध्ये जेवणाला सुरुवात होणार आहे. तो पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. चला, हे बघा, ह्या जुन्या घरात आमचं जेवण वगैरे केलं जातं पूजेचं. हे बघा, जेवणाची तयारी इथे आता सर्वजण मंडळी आता आम्ही आमच्या वाडीतली सर्व जेवण करायला बसणार आहे. हे बघा, असं सामान भरलं जातं. पूजेला जे लागतं ते वस्त्र, वाती वगैरे सगळं तयार केलं जातं. हे आमचं जुनं घर आहे. जुन्या घरामध्ये असं ही जेवणाची पूजेची सर्व तयारी केली जाते देवळाच्या पाठीमागचं. हे बघा, खोबरं किसलं जातंय. हे बघा, आता हे काम आता थोडंसं कापण्याची होत आलंय. आता शिजवत आहेत, ते शिजवतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, इथे ही खोबरं किसते. इकडे पण ह्या खोलीत पण काम केलं जातं. हे बघा, आमचे श्री स्वामी समर्थ. चुलीवरती बघा इथे आदान ठेवलेलं आहे. आता इथे सर्व जेवण केलं जाणार. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मंडळी. बघा, मी आपल्याला कोकणातलं हे सर्व थोडंसं दाखवायला जमणार. आता ही डाळीसाठी आणि भातासाठी आदान ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ही डाळ टाकली जाणार. चला, आपण आता मंदिरात कोण पूजेला होमाला बसतायत त्याचा मी व्हिडिओ आपणास दाखवतो. हे बघा मंडळी, अशी आमच्या इथे होमाची मांडणी केली जाते. हे बघा, गणेश पूजन वगैरे सर्व केलं जाणार आहे आणि होम होणार आहे त्याच्यानंतर. हे बघा सर्व. हे आमचे 2 सासरे म्हणून काका मला दाखवायला मिळतो. हे बघा, हे आमचे सासरे आहेत. हे आमचे अंकू काका, हे लऊ काका. बघा, हे आमचे काका. हे बघा, हे आमचे काका आहेत. त्यांनीच आमचं घर बांधलंय. तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, हे आमचे अंकू काका आणि हे लव काका. हे आमचे सासरे आहेत. काका जरा फांटी. हे बघा मंडळी, अशी आता ही पूजेला सुरुवात होते. हे प्रथम तिथे गणेश पूजन केलं जातं. इथे नवग्रह पूजन आहे. हे बघा, हे नवग्रह पूजन आहे आणि हे तिथे गणेश पूजन आहे. नंतर होणार आहे.
हात धुवून टाका, पाणी घाला, पाणी द्या, प्या तुम्ही. एकदा तरी प्या, हात धुवून टाका. हो इकडे हे बघा, इथे डाळ हे करत घातले आणि बघा चुलीवर कसं जेवण करतात आहे. तापूक होत आहे या गरमीमध्ये, तरी पण करूचा लागता पूजेचा जेवण. हे बघा आता नंतर भाताचा आधार नाही, भात तिथे घालणार. माझ्या बघा कुर्मा भाजी फोडणीला घातली जाते. कढीपत्ता, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर पेस्ट, त्याच्यानंतर हा टमाटर. हे बघा आता मसाला टाकलाय, भाजी परतवली जाते. मसाला करपू नये, मग नंतर पाणी टाकलं जातं. नंतर मीठ घातलं जातं. हे बघा याच्यानंतर बटाटी, फरसबी आणि गाजर टाकून मग ही भाजी ढवळली जाते. कुर्मा भाजी सर्वात आवडती सर्वांची बटाट्याची भाजी केली जाते. त्यासाठी कढीपत्ता घातला, जिरं आणि मोहरी. बटाट्याची भाजी कशी घातली जाते, बटाटे हे बघा 20 ते 25 किलो ही बटाटी आहे, तरी ढवळली जाणार. हे बघा आता याच्यावरती झाकण ठेवून वरती झाकणात थोडंसं पाणी ठेवणार. ठेव रे, तर आता नावा लागत नाही, त्यासाठी आता थोडंसं पाणी ठेवलं जातं. हे बघा आता इथे सर्व जेवण करणारी व्यक्ती आहेत. हे बघा हे बघा हे मंदिरातले नारळ बदलला जातो ना, त्याची प्रथम अशी पूजा केली जाते.
हे बघा होमाला जी लाकडं लागतात ती पहिले प्रथम तेलामध्ये अशी दिवट्या ह्या असतात त्या तेलामध्ये भिजवल्या जातात. हे बघा असं होमामध्ये शेंगा टाकल्या जातात. त्याच्यानंतर हे असे निखारे टाकले जातात. लावल्यानंतर इथे ठेवली
यज्ञो यज्ञो आत्मनो देवो देवनी हे बघा मंडळी, हे होमाच्या दिवशी ना असं बलिदान पण केलं जातं. तर आता हे मी तुम्हाला दाखवण्याचं बघेन मी. बघा आता हे मी तुम्हाला थोडा दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपण नक्की बघा. हॅलो हॅलो, एक पायाला की दोन पायाले. हे बघा इथे असं खोबऱ्यात हे वळ्याचे 2 तुकडे केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तेल ओतून तेलाची वात केलेली आहे. बघा कोकणात ना काय काय विविध अशा पद्धती असतात. सार्वभौतिक दिक्कल्या आदित्यादि नवग्रह आकाशभोग क्षेत्रपाला श्रेष्ठ आणि तिला सगळ्यांचा असं इतका म्हणजे होईल.
आधार नाही राहते काय जरा सांगतो इंद्राय नमः सकलोपचारार्थे गंधपूजा इंद्राय सकलोपचारार्थे गंधात्मजानार्थ बरवावी इंद्राय सांगाय सकलोपचारार्थे दंडारयवते मम कुटुंबस्य सकलोपचारार्थे गंधात्मजानार्थ बरवावी जरते सांगाय सकलोपचारार्थे सजक्या सदीप ते संकटसाठी ते आपण कोंबडा बिंबडा देतो ना, कोंबडा देतो, बकरा देतो, त्या पद्धतीत हा बळी म्हणजे ह्या पिठाचा बळी दिला जातो. हे बघा सर्व आता ह्या दिवट्या पेटवल्या गेलेल्या आहेत. बघा या दिवशी हातात झाडू पण घेतली जाते लक्ष्मी रूपाने. होय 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 धन्यवाद धन्यवाद मोठी वाढता चला बस झाला आता देऊ आता तुम्ही आपले पुढे देशाचे वाटेकरी होऊन सर्वांना आपलं मार्गदर्शन करा आणि अशी 3 वर्षांनी तुमची सेवा चाकरी करून घ्या आणि सर्वांनी ह्या आपली वाडीची भरभराट करून सर्वांचं बरं करा. मोठ्याने समस्तोपचारार्थे गंधाद्यपचारान् मी त्याच्यासाठी हे बघा आता कपड्यात हे करून नारळ मध्ये टाकला गेलाय. बघितलं सर्व
प्रभाते हराय नमो नमः जनोदो दुर्गाय नमो नमः प्रभादिवदे निश्रय पुण्य शिवाय नमो नमः नमो देवे महादेवे शिवाय नमः भगवदेवाय नमः रौद्राय नमो दित्याय गौरेयाय नमो नमः ज्योताय दुर्विघ्ने सुगाय नमः कल्याणे प्रदावदे सिद्धे गुरुमे नमो नमः हां देवानी हे घ्या दुसरं दुसरं ठेवा खाली कलश खाली कलश हा काकी तुम्ही 4 ठिकाणी हळद दिलं झालं बाहेर पर्यंत हे बघा मंडळी, आरती करत असताना कॉपीराईट होतो, त्यामुळे आरतीच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला फक्त म्युझिक ठेवते आहे आणि हा व्हिडिओ आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करते. तरी पण आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर हा व्हिडिओ आपण पूर्ण पहा. आता हे बघा पूजेसाठी हे वरण केलेलं आहे, हा भात, हे कुर्मा भाजी मंडळी. हे बघा ही बटाट्याची भाजी केली आहे. हे बघा आमच्याकडे आमरस पण आहे. आज अक्षय तृतीया आहे म्हणून महत्त्वाचा म्हणजे हा आमरस असतो. लोक सोने खरेदी करतात पण अक्षय तृतीयेच्या दिवशी हा आमरस केलेला चांगला असतो. तर हे बघा आमरस पण आहे, आमरस देणार आहे बघा. ही माझी मोठी बहीण आहे. किती पण काका तिकडे ना
सांगितलंय ताई थोडस हे बघा. आता इथे बसायचं